आणि ह्या कादंबरीचं वैशिष्ट्य असं, ही एक 25 वर्षापूर्वी घडलेली वाळपईच्याच गावामध्ये घडलेली घटना होती. अर्थात जे जबाबदार आहेत सगळी पात्र या कादंबरीला, ती बहुसंख्य बाहेरची होती. या कादंबरीमध्ये जी पात्र आहेत त्याच्यापैकी मी स्वतःही त्या कादंबरीमध्ये आहे. आणि तुम्ही जर बघितला किंवा वाचला तर तुम्हाला माझा स्वभाव विशेष आणि ह्या कादंबरीमध्ये जी रेखाचित्र आहे त्यामध्ये जुळत जाईल. सांगण्याचं तात्पर्य हे, कादंबरी साधारणपणे किंवा कथानक हे वेगवेगळ्या पद्धतीचं असतं. काही वेळा ते काल्पनिक असतं, काही वेळा ते सत्य घडलेलं असतं. वास्तव जीवनामध्ये ज्या गोष्टी घडत असतात आणि त्या गोष्टी मनाला खटकत असतात आणि मग साहित्यिकाला त्या गोष्टी कधी लेखणीद्वारे मांडून ज्या काही समाजात घटना घडतात त्या दाखवून कधी देऊ अशी एक पूर्णी लागलेली असते. आणि अशाच वेदनेतून, अशाच भूमिकेतून त्यांनी हे लिखाण केलंय आणि आज पुस्तकरूपाने प्रकाश होतं. म्हणजे लग्न होतं तेव्हा लग्नामध्ये स्त्रीला कोणतंही वचन द्यावं लागत नाही नवऱ्याला, पण नवरा मात्र स्त्रीला वचन देतो की धर्मेच्या, अर्थेच्या, कामेच्या, नातीच्या असं तो वचन देतो. पण हे वचन तो पाळत नाही. बघा तुम्ही, आर्थिक स्वातंत्र्य नाही, बाहेर खेळले असतात, मग अशाला धर्मशास्त्राप्रमाणे वचन देता ना, मग वचन बोलल्याचं धर्मशास्त्र हे काय, दंड काय?